Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Heredity and Evolution, lecture number 5. In this lecture, we are going to study about the evidences of evolution. In last lecture, we already discussed about some evidences, that is morphological evidences, then anatomical evidences and vestigial organs. In this lecture, we are going to study about the paleontological evidences, embryological evidences and connecting link. So first we discuss about the paleontological evidences. Paleontological evidences means first, that is what is the meaning of the paleontology. Paleontology means the study of fossils. And this study of fossil is important aspect of the study of evolution. Means whenever we study the evolution, at that time there is a fossil record which gives the different proof to prove the evolution theory. Means during natural disaster, the number of organisms these are buried in the earth crust, and these organisms they are converted into the fossils, and these fossils which gives the important proof to explain the evolution theory. म्हणजे जर आपण बघितलं बाकीचे जसे एव्हिडन्सेस हे इव्होल्यूशन थेरी एक्सप्लेन करण्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, तसा फॉसिल रेकॉर्ड किंवा पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस जे असणार आहेत विच ऑल्सो प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल. This fossil record, we know that in which era, at which time these organisms are present on this planet. So how these fossils are formed. आता ह्या fossils कसे फॉर्म होणार आहेत, तर large number of organisms get buried due to disasters like flood, earthquake and volcano. जर आपण बघितलं जे काही नॅचरल डिझास्टर होणार आहे आणि त्या नॅचरल डिझास्टर मुळे म्हणजेच अर्थक्वेक असेल, भूकंप असेल, व्होल्कॅनो असेल किंवा एखादा मोठा फ्लड आला, महापूर आला, तर याच्यामध्ये काय होणार आहे, बरेचसेच ॲनिमल्स हे काय होतील, प्लांट्स असतील, ॲनिमल्स असतील, हे लार्ज नंबर ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम जे असणार आहेत ते जमिनीमध्ये गाडले जातील. दीज आर बरीड ड्यू टू द डिझास्टर. म्हणजे हे जमिनीमध्ये गाडले जाणार आहेत. अँड देन these organisms which are converted into the fossil means fossils. Actually fossil म्हणजे काय, तर remnants and impression of such organism remain preserved underground called as fossils. फॉसिल्स आपण कुणाला म्हणतो, तर रिमेनंट्स म्हणजे या ऑर्गॅनिझमचे जे काही रिमेनंट्स राहिले त्याचबरोबर त्याचे जे काही इम्प्रेशन्स असणार आहेत, मीन्स रिमेनंट्स अँड इम्प्रेशन ऑफ सच ऑर्गॅनिझम म्हणजे जे ऑर्गॅनिझम जमिनीमध्ये गाडलेले आहेत त्याचे रिमेनंट्स, त्याचे इम्प्रेशन जे असणार आहेत रिमेन प्रिझर्व अंडरग्राउंड, ते जमिनीखाली प्रिझर्व केले जाणार आहेत आणि त्यांनाच आपण फॉसिल्स म्हणतो. आता हे जे फॉसिल्स असतील ते वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आपल्याला फॉसिल्स पाहायला मिळतात. म्हणजेच काही फॉसिल्स आपल्याला इम्प्रेशनच्या फॉर्म मध्ये पाहायला मिळतील, म्हणजे ठसे उठणार आहेत. म्हणजे जर आपण बघितलं एखादं जेव्हा हे ऑर्गॅनिझम जमिनीमध्ये गाडले जाणार आहेत, गाडताना जर ते एखाद्या मडवरती त्या ऑर्गॅनिझमचं म्हणजे चिखलावरती त्या ऑर्गॅनिझम पडला असेल तर त्याचे आहे तसेच ठसे त्या तिथं काय होतात, प्रिझर्व होणार, कारण त्या ठशांवरती परत काय होतं, मिनरलचं डिपॉझिशन होत जातं अँड देन इट इज कन्व्हर्टेड इन टू द हार्ड स्ट्रक्चर अँड विच इज नथिंग बट द फॉसिल. किंवा काही फॉसिल रेकॉर्ड्स आपल्याला स्केलेटनच्या फॉर्म मध्ये मिळतील. म्हणजे एंडोस्केलेटन आहे, एक्झोस्केलेटन आहे, त्या एंडोस्केलेटन एक्झोस्केलेटनच्या फॉर्म मध्ये सुद्धा आपल्याला फॉसिल्स मिळणार आहेत. किंवा बऱ्याच वेळेला आपण बघतो एखादा इन्सेक्ट आहे किंवा एखादा छोटासा एखादा ॲनिमल असेल, प्लांट असेल, तो सुद्धा काय होणार आहे, when it is buried in the earth crust then there is a deposition of the mineralचं त्याच्यावरती डिपॉझिशन होईल and it is converted into the hard structure आणि त्याच्या आतमध्ये हा ऑर्गॅनिझमचे फॉसिल रेकॉर्ड्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि या फॉसिल रेकॉर्ड्स वरून आपण बघू शकतो की या फॉसिल रेकॉर्ड्स वरून आपल्याला कळणार आहे
की हा ऑर्गॅनिझम या प्लॅनेटवरती कधी प्रेझेंट होता, कोणत्या इरामध्ये प्रेझेंट होता, किती हजारो वर्षापूर्वी, लाखो वर्षापूर्वी ते ऑर्गॅनिझम्स या प्लॅनेटवरती प्रेझेंट होते. सो फॉसिल स्टडी विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द स्टडी ऑफ इव्हॉल्युशन. आता हे जे काही फॉसिल्स आहेत ते फॉसिल स्टडीसाठी म्हणजेच नेमका हा ऑर्गॅनिझमची डेथ कधी झालेली आहे आणि त्याचं कन्व्हर्जन फॉसिल मध्ये व्हायला कधीपासून सुरुवात झाली किंवा तो ऑर्गॅनिझम डिकेइंग व्हायला कधीपासून सुरुवात झाली हे जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण एक मेथड वापरतो आणि त्या मेथडला म्हटलं तर कार्बन डेटिंग मेथड. तर कार्बन जो असणार आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये दोन फॉर्म मध्ये कार्बन प्रेझेंट असतो. नॉर्मल कार्बन जो असेल तो कार्बन 12 आहे, म्हणजे त्याचा ॲटॉमिक मास 12 असेल म्हणजेच 12 असणार. दिस इज द नॉर्मल कार्बन ऑर नॉन रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन. त्या कार्बनला आपण काय म्हणणार आहोत, नॉन रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन म्हणणार. जसा कार्बन 12 आहे तसा ऍटमॉस्फिअर मध्ये कार्बन 14 पण प्रेझेंट आहे अँड दिस कार्बन 14 देअर ॲटॉमिक मास विच इज 14, म्हणजे त्याचा ॲटॉमिक मास 14 आहे आणि त्या कार्बनला कार्बन 14 ला आपण रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन म्हणतो. अँड दिस रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन विच इज फॉर्म बाय द कॉस्मिक रेडिएशन. कॉस्मिक रेज, कॉस्मिक रेडिएशन मुळे हा कार्बन 14 फॉर्म. And these carbon which are available in the form of or which is present in the atmosphere in the form of carbon dioxide. And this carbon dioxide which is fixed by the process of photosynthesis. And this photosynthesis process which is carried out by the plants. म्हणजे प्लांट्स काय करतील, फोटोसिंथेसिस करणार आहेत आणि फोटोसिंथेसिसच्या प्रोसेसमध्ये बाय युजिंग द कार्बन डायऑक्साइड, वॉटर अँड इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट अँड क्लोरोफिल कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियल or that is carbohydrates are synthesized and during this process oxygen is evolved. म्हणजे फोटोसिंथेसिसची जी प्रोसेस होणार आहे त्या फोटोसिंथेसिसच्या प्रोसेसमध्ये कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड हे सिंथेसाइज होणार आहे आणि त्या कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंडचं सिंथेसाइज होताना तिथं फोटोसिंथेसिस होणार. म्हणजेच ऍटमॉस्फिअर मधला हा नॉर्मल कार्बन आणि रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन याचं फिक्सेशन केलं जाईल. And as the plants having the ability to prepare the food material, the plants are known as autotrophic organisms. If you observe in the environment, heterotrophic organisms are present and these heterotrophic organisms which can't prepare their own food material. म्हणजे जसे ऑटोट्रॉफिक आहेत, प्लांट स्वतःचा स्वतः तयार करू शकतात, पण हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम ॲनिमल जे आहेत किंवा अदर हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम जे असतील ते स्वतःचा स्वतः तयार करू शकणार नाहीत. आणि हे जे काही ॲनिमल्स असणार आहेत, हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स असतील, दे डिपेंड अपॉन द प्लांट्स डायरेक्टली और इनडायरेक्टली टू फुलफिल देअर फूड रिक्वायरमेंट. So they carry out the consumption of carbon from these plants in the form of the food. In this way, there is a consumption of the carbon 12 and carbon 14 by the plants and animals in their life cycle. पूर्ण त्याच्या लाईफ सायकल मध्ये, त्याच्या लाईफ स्पॅन मध्ये, म्हणजे जोपर्यंत ते ऑर्गॅनिझम जिवंत आहेत तोपर्यंत कंटिन्युअसली ह्या कार्बनचं काय करणार आहेत, कंझम्पशन करत राहतील. But after their death, this carbon 12 and carbon 14 consumption which is stop. म्हणजे जेव्हा काय होणार आहे, या ऑर्गॅनिझमची, प्लांटची, ॲनिमलची डेथ होईल त्यानंतर हे कार्बन कंझम्पशन काय होईल, स्टॉप होणार. म्हणजे जर आपण बघितलं, दॅट इज द कार्बन कंझम्पशन ऑफ द प्लांट्स अँड ॲनिमल्स स्टॉप आफ्टर देअर डेथ. त्यांची डेथ झाल्यानंतर कार्बन कंझम्पशन थांबणार आहे. आफ्टर देअर डेथ, आता डेथ झाल्यानंतर काय होईल, देन ओनली द डिकेइंग प्रोसेस ऑफ कार्बन 14 ऑकर्स. एकदा का ऑर्गॅनिझमची जी डेथ झाली की काय होणार आहे, त्या ऑर्गॅनिझम मध्ये प्रेझेंट असलेला जो कार्बन 14 आहे म्हणजे रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन आहे, त्या रेडिओ ऍक्टिव्ह कार्बनचं डिकेइंग व्हायला लागतं. आणि एकदा का हा रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन फक्त डिकेइंग होणार आहे, कार्बन 12चं डिकेइंग होणार नाहीये आणि त्यामुळं जो काही या कार्बन
कार्बन 14 आणि कार्बन 12 चा जो काही रेशो त्याच्यामध्ये प्रेझेंट होता तो कॉन्स्टंट रेशो जो त्या ऑर्गॅनिझम मध्ये प्रेझेंट होता, प्लांट्स अॅनिमल्स मध्ये प्रेझेंट होता वेन दे कॅरी आउट द कन्झम्पशन ऑफ द कार्बन. जेव्हा ते कार्बनचं कन्झम्पशन करत होते, जोपर्यंत ते जिवंत होते, तेव्हा त्याचा काय होता तर एक रेशो, कॉन्स्टंट रेशो आपल्याला पाहायला मिळत होता. बट ऍज देर इज अ डेथ, the ratio of these carbon 14 and carbon 12 which is continuously change. या कंटिन्युअसली काय होणार आहे, चेंज व्हायला लागणार. आता हा कंटिन्युअसली का चेंज होतो, कारण त्या अॅनिमलची, त्या प्लांटची डेथ झाल्यानंतर त्याच्यामधल्या कार्बन 14 ची म्हणजेच रेडिओ ऍक्टिव्ह कार्बनची काय व्हायला लागतं, रेडिओ ऍक्टिव्ह कार्बनचं डिकेइंग व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे हा रेशो काय होणार आहे, चेंज होणार. आणि तो जो काही रेशो असणार आहे त्या रेशोच्या कॅल्क्युलेशन वरूनच आपण काय करू शकतो, तो ऑर्गॅनिझमचं डिकेइंग कधीपासून सुरू झालेलं आहे किंवा तो ऑर्गॅनिझम कोणत्या इरामध्ये प्रेझेंट होता, किती हजारो वर्षापूर्वी तो ऑर्गॅनिझम या प्लॅनेटवरती प्रेझेंट होता, हे आपण काय करू शकतो, फाइंड आउट करू शकतो. आणि त्यालाच आपण कार्बन डेटिंग मेथड म्हणतो. मीन्स द टाइम पास्ट since the death of the plant and animal can be calculated by measuring the radioactivity of carbon 14 and the ratio of carbon 14 to carbon 12 present in their body, called as a carbon dating method. Carbon dating method कशाला म्हणायचं बघा, time passed since the death of the plant and animal can be calculated. म्हणजेच त्या प्लांटची, अॅनिमलची जेव्हा डेथ झालेली आहे तेव्हापासून जे काही टाइम पास झालेला आहे तो आपण कॅल्क्युलेट करू शकतो. कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय मेजरिंग द रेडिओ ऍक्टिव्हिटी ऑफ कार्बन 14. म्हणजेच हे आपण कसं कॅल्क्युलेटेड करू शकतो, बाय मेजरिंग द रेडिओ ऍक्टिव्हिटी ऑफ कार्बन 14. कार्बन 14 ची रेडिओ ऍक्टिव्हिटी आपण कॅल्क्युलेट करू शकतो. अँड द रेशो ऑफ कार्बन 14 टू कार्बन 12 प्रेझेंट इन देअर बॉडी. त्याचबरोबर त्या प्लांट्स मध्ये, त्या अॅनिमल्स मध्ये कार्बन 14 आणि कार्बन 12 चा जो काही रेशो आहे तो कॅल्क्युलेट करून पण आपण काय करणार आहोत तर किती वर्षापूर्वी तो ऑर्गॅनिझमची डेथ झालेली आहे हे आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणि त्यालाच काय म्हटलेलं आहे, कार्बन डेटिंग मेथड म्हटलेलं आहे. आणि ही कार्बन डेटिंग मेथड जी असणार आहे, दिस कार्बन डेटिंग मेथड विच इज युजफुल फॉर द पॅलिओन्टॉलॉजी अँड अँथ्रोपोलॉजी फॉर डिटरमाइनिंग द एज ऑफ फॉसिल्स अँड मॅन्युस्क्रिप्ट्स. म्हणजे जर आपण बघितलं तर या कार्बन डेटिंग मेथडचा उपयोग कुठे होणार आहे तर पॅलिओन्टॉलॉजी मध्ये, म्हणजे स्टडी ऑफ फॉसिल्स मध्ये त्याचा उपयोग होईल. as well as this can be useful to study the anthropology. Anthropology means study of humanity. म्हणजेच काय असेल, जर आपण बघितलं स्टडी ऑफ फॉसिल त्याला आपण पॅलिओन्टॉलॉजी म्हणतो, म्हणजेच जीवाश्मशास्त्र त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण. आणि अँथ्रोपोलॉजी म्हणजे काय, मानव वंशशास्त्र, की ज्याच्यामध्ये कशाचा स्टडी केला तो स्टडी ऑफ ह्युमॅनिटी. या दोन्ही मध्ये या कार्बन डेटिंग मेथडचा उपयोग होणार आहे. आता हे कशासाठी होणार आहे तर फॉर डिटरमाइनिंग द एज ऑफ फॉसिल्स अँड मॅन्युस्क्रिप्ट्स. म्हणजेच त्या फॉसिलचं एज किती आहे हे आपण त्याच्यावरून कॅल्क्युलेट करू शकतो. हा फॉसिल कधीपासून फॉर्म व्हायला सुरुवात झाली आणि हे कसं कॅल्क्युलेट होणार आहे, कारण जेव्हा त्या ऑर्गॅनिझमची डेथ होणार आहे तेव्हापासून त्याच्यामधल्या कार्बन 14चं फक्त डिकेइंग व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळं जिवंत असताना त्या ऑर्गॅनिझम मध्ये प्रेझेंट असलेला कार्बन 14 आणि कार्बन 12 चा रेशो हा चेंज व्हायला सुरुवात होते, कारण कंटिन्युअसली रेडिओ ऍक्टिव्ह कार्बनचं डिकेइंग व्हायला लागणार आहे, पण नॉर्मल कार्बनचं डिकेइंग होत नाही. आणि त्याच्या रेशोवरून आपल्याला त्या फॉसिलचं काय करता येईल, वी कॅन कॅल्क्युलेट द एज ऑफ फॉसिल. त्या फॉसिलचं एज आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. आता ही कार्बन डेटिंग मेथड जी आहे, दिस कार्बन डेटिंग मेथड इज डेव्हलप्ड बाय विलार्ड लिब्बाय
and he has been awarded Nobel Prize for his invention. त्याच्या इन्व्हेन्शन साठी त्याला नोबेल प्राइज पण मिळालेला आहे. अँड दिस कार्बन डेटिंग मेथड जी असणार आहे त्या कार्बन डेटिंग मेथडनी जे काही नंबर ऑफ फॉसिलचे त्यांनी काय केलेलं आहे, एज कॅल्क्युलेट केलेलं आहे. द एज ऑफ मटेरियल्स डिटरमाइन बाय दिस कार्बन डेटिंग मेथड. These all records which can be published in a journal radiocarbon. रेडिओकार्बन नावाचं एक जर्नल आहे की त्या जर्नल मध्ये पुढे कार्बन डेटिंग मेथडनी जे नंबर ऑफ मटेरियलचं एज डिटरमाइन केलं ते सगळं त्या दॅट इज द रेडिओकार्बन ह्या जर्नल मध्ये पब्लिश झालेलं आहे. तर ही जी कार्बन डेटिंग मेथड आहे की ज्या कार्बन डेटिंग मेथड नुसार आपण काय करू शकतो, जे वेगवेगळे फॉसिल्स आपल्याला मिळणार आहेत त्या फॉसिल्स आपण काय करू शकतो, एज काढू शकतो. म्हणजे समजा एखादा आपल्याला स्केलेटन मिळालं, जसं ह्युमन बिंगचं इव्हॉल्युशन कसं झालं, तर ह्युमन बिंग मध्ये हळूहळू इव्हॉल्युशन होत जाऊन आत्ताचा मॉडर्न मॅन फॉर्म झालाय. पण त्यांचे अँसेस्टर कोण होते, एप्स, मंकी होते. त्याच्यापासून हळूहळू मग वेगवेगळ्या स्टेजेस मधून आत्ताचा मॉडर्न मॅन फॉर्म चाललाय. याच्यामध्ये सायंटिस्टना नंबर ऑफ काय मिळालेले आहेत, फॉसिल रेकॉर्ड्स मिळाले. कारण त्याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि उत्खनन केल्यानंतर त्यांना हे फॉसिल्स मिळाले. आणि ते फॉसिल जे त्यांना मिळाले ते फॉसिल नेमकं कधी फॉर्म झाले, त्या फॉसिलचं एज काय आहे हे ते कार्बन डेटिंग मेथड वरून काय करू शकतात, कॅल्क्युलेट करू शकतात. आणि त्यामुळं या फॉसिल रेकॉर्ड वरून आपण काय करू शकतो, इव्हॉल्युशनचा स्टडी आपण इझिली करू शकतो किंवा वी कॅन प्रूव्ह द थेअरी ऑफ इव्हॉल्युशन बाय गिव्हिंग दीज प्रूफ ऑफ फॉसिल्स. देन इफ यू ऑब्झर्व द स्ट्रक्चर ऑफ ग्राउंड लेवल अँड फॉसिल, म्हणजे आपण ग्राउंड लेवल आणि फॉसिलचं स्ट्रक्चर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल सगळ्यात सुरुवातीचा इरा जो होता तो पॅलिओझोइक इरा होता. आणि त्या पॅलिओझोइक इरामध्ये इनव्हर्टिब्रेट्स फॉर्म झाले. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला इनव्हर्टिब्रेट्स फॉर्म झाले. आपल्याला माहितीये अगदी सुरुवातीला या प्लॅनेटवरती आर्की बॅक्टेरिया फॉर्म झाले, त्यानंतर यू बॅक्टेरिया फॉर्म झाले, त्यानंतर जर आपण बघितलं सियानो बॅक्टेरिया फॉर्म झाले, म्हणजे ब्ल्यू ग्रीन अल्गी फॉर्म झाले, त्याच्यापासून युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम फॉर्म झाले. म्हणजेच जे पॅरामेशियम, अमिबा यासारखे अॅनिमल्स फॉर्म झाले, युनिसेल्युलर युकॅरियोटिक किंवा युनिसेल्युलर काही अल्गी फॉर्म झालेले आहेत. आणि त्यानंतर परत हळूहळू मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम फॉर्म झाले. म्हणजे आपण फायलम पोरीफेरा बघतो, निडारिया बघतो, म्हणजेच सुरुवातीला स्पॉन्ज, सायकॉन्स फॉर्म झाले, त्याच्यानंतर हायड्रा फॉर्म झाले, असे इनव्हर्टिब्रेट्स फॉर्म झाले. आणि ते इनव्हर्टिब्रेट्स कधी फॉर्म झालेले आहेत, तर पॅलिओझोइक इरामध्ये फॉर्म झाले. आणि ह्याचे फॉसिल्स म्हणजे ते पॅलिओझोइक इरामध्ये फॉर्म झाले याचे फॉसिल्स आपल्याला मिळाले. त्यानंतर इनव्हर्टिब्रेट्स फॉर्म झाले, इनव्हर्टिब्रेट नंतर फायसस फॉर्म झाले, म्हणजे फिश फॉर्म झाले, फिश नंतर अँफिबियन फॉर्म झाले आणि अँफिबियन नंतर रेप्टाइल्स फॉर्म झाले. म्हणजे जेव्हा हा पॅलिओझोइक इरा संपत आला त्यावेळी तिथं रेप्टाइल्स फॉर्म झाले. नंतर मेसोझोइक इरामध्ये जर आपण बघितलं, म्हणजे पॅलिओझोइक इरा कंप्लीट झाल्यानंतरचा जो इरा येतो तो इरा कुठला असणार आहे, मिझोझोइक इरा आहे. आणि जो मिझोझोइक इरा आहे त्या मिझोझोइक इरामध्ये जर आपण बघितलं, रेप्टाइल्स आर डॉमिनंटली प्रेझेंट ऑन दिस प्लॅनेट. आणि त्या पद्धतीचे फॉसिल्स आपल्याला मिळालेत की त्याच्यावरून आपण सांगू शकतो की मिझोझोइक इरामध्ये काय असणार आहे, रेप्टाइल्स प्रेझेंट होते. आणि सिनोझोइक इरामध्ये बर्ड्स फॉर्म झाले, त्यानंतर मॅमल्स फॉर्म झालेले आहेत. म्हणजेच जे आपल्याला डिफरंट मॅमल्स पाहायला मिळतात ते सिनोझोइक इरामध्ये फॉर्म झाले. म्हणजेच यांचे फॉसिल्स त्या पद्धतीने आपल्याला मिळाले. म्हणजेच हे जे काय असणार आहे, सगळ्यात सुरुवातीचा जो इरा होता तो पॅलिओझोइक इरा होता. त्यानंतर दॅट इज द मिसोझोइक किंवा मिझोझोइक इरा पण त्याला आपण म्हणतो. आणि त्याच्यानंतरचा जो इरा आहे दिस इज नथिंग बट द सिनोझोइक इरा. त्याच्यावरून आपण काय सांगू शकतो, फ्रॉम दिस द we can explain that or we can prove that the vertebrates are evolved from the invertebrates. जे काही vertebrates फॉर्म झाले
ते इनव्हर्टिब्रेट्स पासून हळूहळू इव्हॉल्व्ह होत गेले. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला इनव्हर्टिब्रेट फॉर्म झाले आणि त्याच्यानंतर व्हर्टिब्रेटचं इव्हॉल्युशन होत गेले. त्या व्हर्टिब्रेट मध्ये पण आपण जर बघितलं तर सगळ्यात सुरुवातीला काय फॉर्म झालेले आहेत तर फायसेस फॉर्म झाले, फिश फॉर्म झाले, त्याच्यानंतर अँफिबियन फॉर्म झाले, त्यानंतर रेप्टाइल्स फॉर्म झाले, त्यानंतर एव्स बर्ड्स फॉर्म झाले आणि नंतर मॅमल्स फॉर्म झाले. So in this way, the paleontological evidences which play very important role use the different proofs to explain the theory of evolution. Then next evidences आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे embryological evidences. Then what is the meaning of embryology? आता embryology म्हणजे काय तर embryology is the branch of biology which deals with the study of embryos and their development. म्हणजे या ब्रांच मध्ये कशाचा अभ्यास केला जाणार आहे तर एम्ब्रियोज म्हणजे जे काही एम्ब्रियोचं स्ट्रक्चर आहे आणि एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आहे याचा स्टडी केला जातो. जर आपण बघितलं जे काही सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्या ऑर्गॅनिझम्स मध्ये जे काही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळते अँड एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंटल स्टेजेस आपल्याला पाहायला मिळतात. दीज एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंटल स्टेजेस, द स्टार्टिंग स्टेजेस और this embryonic developmental primary stages or the starting stages which are similar in different animals. म्हणजेच वेगवेगळ्या अॅनिमलचे एम्ब्रिओ आपण बघितले त्याची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपण बघितलं तर सुरुवातीच्या काही ज्या स्टेजेस असणार आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अॅनिमलची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ही आपल्याला काय दिसते सारखी पाहायला मिळते. स्पेशली जर आपण मॅमल्स मध्ये वेगवेगळे मॅमल्स घेतले आणि त्याची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपण बघितली तर सुरुवातीच्या स्टेजेस मध्ये या अॅनिमलचा एम्ब्रिओ हा सेमच दिसणार आहे. आता ही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट एम्ब्रियोलॉजिकल स्टडी म्हणजेच काय केलं तर एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपण स्टडी करतो. सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम जो आहे त्याची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ही कुठून स्टार्ट होणार आहे तर आफ्टर द युनियन ऑफ द मेल अँड फिमेल देर इज अ फॉर्मेशन ऑफ द झायगोट. जेव्हा मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होतं फर्टिलायझेशन ऑफ द एग होणार आहे तेव्हा तिथं काय फॉर्म होईल झायगोट फॉर्म. And then this zygote undergo the embryonic development means there is a blastulation, gastrulation फॉर्म होणार. म्हणजे त्याच्यामध्ये डिव्हिजन होत जाणार आहे, नंबर ऑफ सेल्स फॉर्म होतील, गॅस्ट्रुलेशन फॉर्म होणार म्हणजेच तिथं काय होणार आहे देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द 3 germ layers. इथं 3 germ layers फॉर्म होतील एक्टोडर्म, मेसोडर्म अँड एंडोडर्म अशा 3 germ layer फॉर्म. And from these 3 germ layers, there is a formation of the different organs of that organism. हळूहळू ह्या germ layer पासून वेगवेगळे ऑर्गन फॉर्म होणार आणि यालाच आपण काय म्हणतो तर एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट म्हणतो. आणि सुरुवातीला हे सगळे ऑर्गन जे असणार आहेत ते रिड्युमेंटरी फॉर्म मध्ये असतील. हळूहळू ते ऑर्गन डेव्हलप होणार आहेत आणि त्या ऑर्गॅनिझमची काय होईल त्या एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ही कम्प्लीट होणार. तर इथं आपल्याला काय दिसेल ही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपण बघणार आहोत. बऱ्याचशाच इथं आपण काही अॅनिमल्स कन्सिडर केलेत आणि त्या अॅनिमलची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपल्याला बघायची. आता ही जर डायग्राम आपण बघितली डायग्राम काय दाखवते आपल्याला तर एम्ब्रियोज ड्युरिंग द डिफरंट स्टेजेस. इथं आपण बघितलं तर ही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट फिशची आहे, त्याचबरोबर एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ सॅलमेंडर आहे, एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ द टॉर्टॉइज आहे, त्याचबरोबर दिस इज द एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ चिकन आहे, देन एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ काऊ, नंतर ही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट रॅबिटची आहे आणि एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ मॅन. आता ह्या एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट मध्ये जर आपण बघितलं तर फिश, सॅलमेंडर, टॉर्टॉइज, चिकन, काऊ, रॅबिट आणि मॅन असे वेगवेगळे काय घेतलेले आहेत व्हर्टिब्रेट्स घेतलेत आणि त्या व्हर्टिब्रेट्स मधली एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपण बघितली तर सुरुवातीच्या स्टेजेस मध्ये जी एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आहे ती आपल्याला सारखी दिसेल. म्हणजे फिश आहे, सॅलमेंडर आहे, त्याचबरोबर म्हणजे अँफिबियन आहे हा, त्यानंतर आपण टॉर्टॉइज बघू शकतो, त्यानंतर चिकन मध्ये आपण बघू शकतो, त्याचबरोबर काऊ, रॅबिट आणि मॅन
यांच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीची एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपल्याला कशी दिसणार आहे, सारखी दिसेल. परत त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस आपल्याला दिसणार आहेत, नाहीतर बरेचसेच कॅरेक्टरिस्टिक मध्ये एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट आपल्याला सारखी पाहायला मिळते. म्हणजे याच्यावरून आपण काय सांगू शकतो, तर as these animals shows the similarity in the embryonic development, means these animals are evolved from the common ancestor, or these animals having the common origin. म्हणजे जर आपण बघितलं, हे जे अॅनिमल्स आहेत त्यांचा अँसेस्टर हा कॉमन असेल, किंवा त्यांचं जे काही ओरिजिन आहे, दिस ओरिजिन इज कॉमन. Means from these embryological evidences we can explain that all these organisms which having the common origin. So embryological evidences which also play very important role to explain the theory of evolution, or by giving these embryological evidences we can give the proof to explain the evolution theory. Then the next आहे त्याच्यामधला पॉइंट, दॅट इज द कनेक्टिंग लिंक. आता कनेक्टिंग लिंक जर आपण बघितली, कनेक्टिंग लिंक म्हणजे काय असणार आहे, कनेक्टिंग लिंक मीन्स द इंटरमिडिएट स्टेज बिटवीन द टू ऑर्गॅनिझम. दोन ऑर्गॅनिझम मधली जी इंटरमिडिएट स्टेज असते त्याला आपण कनेक्टिंग लिंक किंवा मिसिंग लिंक म्हणतो. And in this connecting link means the organism which shows the connecting link, or the organism which is the connecting link between the two organisms, which shows the characteristic of the both group animals. म्हणजे एखादा एनिमल, एखादा ऑर्गॅनिझम जेव्हा दोन ऑर्गॅनिझम मधली इंटरमिडिएट स्टेज दाखवतो, मधली स्टेज दाखवतो, म्हणजे ऑर्गॅनिझम मध्ये दोन्ही ग्रुप मधले कॅरेक्टर्स प्रेझेंट असतात, आणि म्हणून त्याला आपण काय म्हणणार आहोत, कनेक्टिंग लिंक किंवा मिसिंग लिंक म्हणणार आहोत, की ज्यावरून आपण काय सांगू शकतो की जो ऑर्गॅनिझम्स आहे म्हणजे या दोन ग्रुप मध्ये इव्हॉल्युशन कसं होत गेलं. जसं आपण इथं बघितलं, फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलेलं आहे, दॅट इज द पेरिपॅटस. पेरिपॅटस इज द कनेक्टिंग लिंक बिटवीन द ॲनिलिडा अँड आर्थ्रोपोडा. आता पेरिपॅटस इज द कनेक्टिंग लिंक बिटवीन द ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा. ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा या दोन ग्रुप मधले, या दोन फायलम मधली कनेक्टिंग लिंक म्हणजे काय आहे, पेरिपॅटस आहे. आता ह्या पेरिपॅटस मध्ये म्हणजे ही इंटरमिडिएट स्टेज आहे. हा ॲनिमल म्हणजे ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा या दोन ग्रुपच्या ॲनिमल्स मधली स्टेज आहे, आणि त्यामुळे याच्यामध्ये दोन्ही ग्रुप मधले कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पाहायला मिळते. मीन्स दिस पेरिपॅटस शोज द ॲनिलिडा लाईक कॅरेक्टरिस्टिक. आता याच्यामध्ये आपल्याला ॲनिलिडा सारखे काही कॅरेक्टरिस्टिक पाहायला मिळतात, आणि ते म्हणजे काय, बॉडी इज सेगमेंटेड. जसं आपण ॲनिलिडा मध्ये म्हणजे अर्थोम आपण बघितलं, अर्थोम जे असणार आहे दॅट इज गांडूळ त्याला आपण म्हणतो, आणि हे जे काही अर्थोम आहे त्या अर्थोमची बॉडी जर आपण बघितलं तर त्याच्या बॉडीवरती काय असतात, सेगमेंट प्रेझेंट असतात. तशी सेगमेंटेड बॉडी आपल्याला पेरिपॅटस मध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या अॅनिमलच्या बॉडीवरती आपल्याला क्युटिकल प्रेझेंट असलेले दिसेल. there is a presence of the cuticle on the animal body, means thin cuticle is present, and this characteristic is as like the annelida. Annelida सारखं हे characteristic. त्याचबरोबर नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आपण बघू शकतो, दॅट इज द प्रेझेन्स ऑफ द पॅरापोडिया. म्हणजे ह्या अॅनिमल्स मध्ये इथं जर आपण बघितले तर आपल्याला हे स्ट्रक्चर दिसतं, म्हणजेच हे लेग सारखं एक स्ट्रक्चर दिसतं, त्याला पॅरापोडिया म्हणतो. असे नंबर ऑफ पॅरापोडिया इथं प्रेझेंट आहे, आणि ह्या पॅरापोडियाच्या मदतीने तो काय करणार आहे, लोकोमोशन करणार. अँड दीज पॅरापोडिया विच आर ऑल्सो प्रेझेंट इन द अर्थोम. अर्थोम मध्ये पण ते प्रेझेंट आहेत, म्हणजे ॲनिलिडा मध्ये इन्क्लूड केलेले जे अॅनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये पॅरापोडिया प्रेझेंट आहे, तसे या पेरिपॅटस मध्ये पण प्रेझेंट आहे. म्हणजे हे कॅरेक्टर्स जे आहेत ते कशासारखे आहे, ॲनिलिडा सारखे, म्हणजे सेगमेंटेड बॉडी आहे, त्यानंतर थिन क्युटिकल इज प्रेझेंट, अँड द थर्ड कॅरेक्टर काय असणार आहे, दॅट इज पॅरापोडिया प्रेझेंट. पॅरापोडिया त्याच्यामध्ये प्रेझेंट.
आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडा मधले काय कॅरेक्टरिस्टिक या पेरिपॅटस मध्ये आहेत, तर देर इज अ प्रेझेन्स ऑफ द ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम. म्हणजे याच्यामध्ये ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम प्रेझेंट असणार आहे. दिस अॅनिमल शोज द ओपन सर्क्युलेशन. आता ओपन सर्क्युलेशन दाखवतो म्हणजेच काय असणार आहे, द ब्लड इज सर्क्युलेटेड थ्रू द बॉडी कॅव्हिटी. बॉडी कॅव्हिटी मधून ते सर्क्युलेट होणार आहे. ते काय होईल म्हणजे त्याच्या बॉडी मधले जे ऑर्गन्स आहेत ते डायरेक्टली काय होतील, तर या ब्लडच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार आहेत. जर आपण बघितलं आपल्यामध्ये क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, म्हणजे आपल्या बॉडी मधलं जे ब्लड आहे ते ब्लड व्हेसल्स मधून फ्लो होतं. ते कुठेही बॉडी कॅव्हिटी मध्ये ब्लड येत नाही. पण ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये जर आपण बघितलं तर ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये काय असणार आहे, ब्लड इज प्रेझेंट इन द बॉडी कॅव्हिटी. अशा टाईपची ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम ही कशामध्ये असणार आहे, पेरिपॅटस मध्ये आपल्याला पाहायला मिळते. देन द also in these animals the tracheal respiration is observed. आता ह्या अॅनिमल्स मध्ये रेस्पिरेशन साठी त्याच्यामध्ये लंग्स वगैरे नाहीये, तर त्याच्यामध्ये काय प्रेझेंट आहेत, रेस्पिरेशन साठी त्याच्या बॉडीमध्ये ट्रॅकिया प्रेझेंट आहेत. मीन्स ट्रॅकियल ट्यूब्स प्रेझेंट असतील. म्हणजे जसे आर्थ्रोपोडा मध्ये प्रेझेंट आहेत. आर्थ्रोपोडा म्हणजेच काय, सगळे इन्सेक्ट ज्या फायलम मध्ये इन्क्लूड होतात त्याला आपण आर्थ्रोपोडा म्हणतो. आणि या आर्थ्रोपोडामध्ये म्हणजे जर कॉक्रोच मध्ये आपण बघितलं तर कॉक्रोच मध्ये काय असतं, ट्रॅकियल रेस्पिरेशन असतं. म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये आतमध्ये रेस्पिरेशन साठी छोट्या छोट्या काय आहेत, एअर ट्यूब्स आहेत. आणि या एअर ट्यूब्स मार्फत काय होणार आहे, रेस्पिरेशन. आणि अशा टाईपचं ट्रॅकियल रेस्पिरेशन हे आपल्याला पेरिपॅटस मध्ये पाहायला मिळतं. म्हणजेच या पेरिपॅटस मध्ये आर्थ्रोपोडा सारखे कोणते कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पाहायला मिळतात, तर ओपन सर्क्युलेशन, ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आपल्याला पाहायला मिळते. नंतर कंपाऊंड आईज त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे. अँड ट्रॅकियल रेस्पिरेशन और द रेस्पिरेशन इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ ट्रॅकिया. आणि ह्या ट्रॅकियस रेस्पिरेशन तिथे आपल्याला पाहायला मिळेल. तर याच्यावरून आपण काय सांगू शकतो, ह्या पेरिपॅटस मध्ये दोन्ही कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून पेरिपॅटसला आपण काय म्हणणार आहोत, कनेक्टिंग लिंक बिटवीन द ॲनिलिडा अँड आर्थ्रोपोडा. म्हणजे याच्यावरून आपण काय सांगू शकणार आहोत, और दीज आर्थ्रोपोडा विच आर इव्हॉल्व फ्रॉम द ॲनिलिडा. ॲनिलिडा पासून आर्थ्रोपोडा इव्हॉल्व झालेले आहेत, कारण त्यांच्यामध्ये आपल्याला एक कनेक्टिंग लिंक, मिसिंग लिंक पाहायला मिळते की जो ॲनिमल आधी फॉर्म झाला आणि त्याच्यानंतर मग आर्थ्रोपोडा हा फायलम काय झालेला आहे, इव्हॉल्व झालेला. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघू शकतो, दॅट इज डक बिल्ड प्लॅटिपस. आता डक बिल्ड प्लॅटिपस मध्ये जर आपण बघितलं, इट इज द कनेक्टिंग लिंक बिटवीन द रेप्टाइल्स अँड मॅमल्स. हे डक बिल्ड प्लॅटिपस जे असणार आहे ती रेप्टाइल्स आणि मॅमल्स यांच्यामधली कनेक्टिंग लिंक आहे. बिकॉज दिस प्लॅटिपस विच शोज the characteristic of these both group of animals. म्हणजे त्याच्यामध्ये काही कॅरेक्टर्स आपल्याला रेप्टाइल सारखे दिसणार. आता रेप्टाइल सारखे कोणते कॅरेक्टरिस्टिक असतील, मीन्स दिस प्लॅटिपस ले एग्स. म्हणजे हे काय करतील, लेज द एग्स. एग्स ले डाऊन करणार, अंडी घालणार आहे. ते डायरेक्ट पिल्लांना जन्म देणार नाहीये मॅमल्स सारखं. मॅमल्स मध्ये त्याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक आहेत, पण रेप्टाइल सारखं कोणतं कॅरेक्टर त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे, मीन्स दिस प्लॅटिपस लेज एग्स. देन आता मॅमल सारखं याच्यामध्ये कोणतं कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पाहायला मिळेल, इन डक बिल्ड प्लॅटिपस वी ऑब्झर्व दॅट देर इज अ प्रेझेन्स ऑफ द मॅमरी ग्लँड. त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट आहेत, तर मॅमरी ग्लँड प्रेझेंट आहेत. मीन्स जेव्हा पिलांना जन्म दिला जातो, आता इथं डायरेक्ट काय होणार आहे, त्याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक आपल्याला काय दिसेल, तर ले डाऊन द एग्स. एग्स लेज केलेला आहे त्यानं, आणि त्या एग्स मधून जेव्हा न्यू बेबी डेव्हलप होणार आहे तर तिला फीडिंग करण्यासाठी त्याच्यामध्ये मॅमरी ग्लँड प्रेझेंट आहेत. मीन्स मिल्क सिक्रेटिंग ग्लँड्स आर प्रेझेंट इन द प्लॅटिपस, प्रेझेंट इन द प्लॅटिपस ॲज लाईक द मॅमल्स. मॅमल सारखे याच्यामध्ये मॅमरी ग्लँड्स प्रेझेंट आहेत. त्याचबरोबर मॅमल सारखे याच्या बॉडीवरती हेअर पण प्रेझेंट असतील. मीन्स
This duck-billed platypus shows the two characters as like the mammals, that is presence of the mammary glands and presence of the hair on the body. Then so it is the connecting link between the reptiles and mammals. आणि मग याच्यावरून आपण काय कन्क्लुजन मांडू शकतो, दॅट इज द मॅमल्स विच आर इव्हॉल्व्ड फ्रॉम द रेप्टाइल्स. म्हणजे मॅमल्स एक कुणापासून इव्हॉल्व्ह झाले तर रेप्टाइल पासून इव्हॉल्व्ह झाले असतील, कारण याच्यामधली ही कनेक्टिंग लिंक, मिसिंग लिंक आपल्याला पाहायला मिळते. देन द थर्ड एक्झाम्पल आहे कनेक्टिंग लिंकचं, विच इज नथिंग बट द लंगफिश. आता लंगफिश इज वन ऑफ द फिश and which is present in the, आता आपल्याला माहित आहे फिश तर वॉटर मध्येच प्रेझेंट असणार आहे, which is present in the water and the fish carry out their respiration with the help of gills. म्हणजे फिश मध्ये जे काही रेस्पिरेशन होतं त्या रेस्पिरेशन साठी त्याच्यामध्ये काय प्रेझेंट असणार आहेत, गिल्स प्रेझेंट असतील. पण जर आपण बघितलं लंग फिश मध्ये इन्स्टेड ऑफ गिल्स देयर इज अ प्रेझेन्स ऑफ लंग्स. तर लंग फिश मध्ये गिल्सच्या ऐवजी काय असणार आहेत, त्याच्यामध्ये लंग्स प्रेझेंट आहेत फॉर द रेस्पिरेशन. अँड दिस कॅरेक्टर इज ऍज लाईक द अँफिबियन्स. अँफिबियन्स सारखे त्याच्यामध्ये लंग्स प्रेझेंट असतील. म्हणजेच आपण फिश मध्ये बघतो गिल्स प्रेझेंट असतात, पण या लंग फिश मध्ये काय असणार आहे, ऍज लाईक द अँफिबियन्स देयर इज अ प्रेझेन्स ऑफ द लंग्स. So it is the connecting link between the fishes and amphibians. बाकीचे कॅरेक्टरिस्टिक त्याच्यामध्ये फिश सारखे दिसणार आहे, पण अँफिबियन्स सारखं पण एक कॅरेक्टरिस्टिक त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणून त्याला आपण काय म्हणतोय, कनेक्टिंग लिंक बिटवीन द फिश अँड अँफिबियन्स. आणि याच्यावरून आपण काय सांगू शकतोय, तर अँफिबियन्स विच आर इव्हॉल्व्ड फ्रॉम द फिश. म्हणजे या अँफिबियनचे अँसेस्टर कोण असणार आहेत, फिश असणार. फिश मध्ये हळूहळू इव्होल्युशन होऊन त्यांच्यापासून अँफिबियन्स फॉर्म झाले. म्हणजे कनेक्टिंग लिंक और द मिसिंग लिंक विच इज ऑल्सो वन ऑफ द इम्पॉर्टंट एव्हिडन्स ऑफ द इव्होल्युशन विच एक्सप्लेन और विच गिव्स द प्रूफ टू एक्सप्लेन हाऊ द इव्होल्युशन इज टेक्स प्लेस. म्हणजे त्यांचे अँसेस्टर कोण आहेत किंवा इव्होल्युशन होताना हळूहळू कशा पद्धतीनं या अॅनिमल्स मध्ये चेंजेस होत गेले हे आपल्याला ह्या कनेक्टिंग लिंक वरून किंवा मिसिंग लिंक वरून आपल्याला एक्सप्लेन करता येतं. किंवा हे कनेक्टिंग लिंक और मिसिंग लिंक विच गिव्स द इम्पॉर्टंट प्रूफ ऑफ द इव्होल्युशन. सो in this way here we discuss the some evidences of the evolution. आता ह्या इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन वरती आपल्याला क्वेश्चन विचारला तो, म्हणजे ही डायग्रॅम जी आहे एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेसची, ती डायग्रॅम आपल्याला दिली जाते. ऑब्झर्व द फॉलोइंग डायग्रॅम म्हटलं तर आयडेंटिफाय अँड एक्सप्लेन अशा टाईपचा पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा ही तुम्ही डायग्रॅम ऑब्झर्व करा आणि त्या डायग्रॅम वरून तुम्ही काय सांगू शकता, अशा टाईपचा क्वेश्चन पण आपल्याला याच्यावरती विचारला जाऊ शकतो एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेस वरती. त्याचबरोबर ह्या ज्या काही कनेक्टिंग लिंक आहेत त्या कनेक्टिंग लिंकच्या डेफिनेशन वरती क्वेश्चन आपल्याला विचारला जाईल. व्हॉट इज कनेक्टिंग लिंक? एकदम सिंपल डेफिनेशन आहे, इंटरमिडिएट स्टेज बिटवीन द टू ऑर्गॅनिझम. त्याला कनेक्टिंग लिंक म्हणायचं. आणि त्याचे जे एक्झाम्पल्स आहेत त्या एक्झाम्पल वरती पण आपल्याला क्वेश्चन विचारतो. किंवा फिलिंग द ब्लँक्स किंवा मल्टिपल चॉईसचे जे क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या कनेक्टिंग लिंक वरती आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. त्याचबरोबर किंवा एखादा 2 मार्काची शॉर्ट नोट पण आपल्याला विचारली जाऊ शकते, जसं पेरिपॅटस. पेरिपॅटस इज द कनेक्टिंग लिंक बिटवीन द ऍनिलिडा अँड आर्थ्रोपोडा. एक्सप्लेन असं म्हटलं तर दोन्ही मधले कॅरेक्टर्स आपल्याला एक्सप्लेन करावे लागतील. देन कार्बन डेटिंग मेथड जी आहे त्या कार्बन डेटिंग मेथड वरती डायरेक्ट आपल्याला शॉर्ट नोट विचारली जाऊ शकते किंवा व्हॉट इज कार्बन डेटिंग मेथड अशा टाईपचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर डायरेक्ट आपल्याला याच्यावरती शॉर्ट नोट विचारायची असेल तर पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस वरती शॉर्ट नोट विचारली जाईल. किंवा पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस वरती आन्सर इन 1 सेंटेन्सचे 2-3 क्वेश्चन सुद्धा आपल्याला विचारले जातील. ब्रॉड क्वेश्चन मध्ये छोटे छोटे क्वेश्चन्स पण आपल्याला त्याच्यावरती विचारले जाऊ शकतात. तर किंवा या पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस मध्ये तिथे इरा आणि प्रत्येक इरामध्ये कोणते अॅनिमल्स, कोणता अॅनिमलचा ग्रुप इव्हॉल्व्ह झाला किंवा कोणत्या अॅनिमलचे फॉसिल्स त्या इरामधले फॉसिल्स सापडले ते फॉसिल रेकॉर्ड सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं.
So this is all about the evidences of the evolution. Thank you very much.